आणखी एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे यशस्वी कोचिंग क्लासेसच्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण 10वी या विषयाबद्दल बोलत आहोत। 10वीच्या वर्गामध्ये आपण सायन्स हा विषय चालू केलेला आहे। सायन्समधला जो काय पहिला चॅप्टर आहे आपला दॅट इज ग्रॅव्हिटेशन, तर तो आपण चालू केलेला आहे। त्यातलं पहिलं लेक्चर आपलं झालेलं आहे। कालच्या लेक्चरमध्ये आपण काय केलं की त्याचं जे बेसिक इंट्रोडक्शन होतं ग्रॅव्हिटेशनचं तर ते आपण पाहिलं आहे। तर त्यामध्ये जेवढ्या सायंटिस्टचं कॉन्ट्रिब्युशन होतं तर त्या सर्व सायंटिस्टच्या कॉन्ट्रिब्युशनचं आपण एक ओझरती ज्याला घेतलेली आहे, आपल्याला सगळ्याला माहिती आहे। आपण स्टार्टिंगला ग्रॅव्हिटेशनचं जे काय रूट होतं म्हणजे ग्रॅव्हिटेशन कुठून आलं तर हे आपण बघितलं। आता ग्रॅव्हिटेशनमध्ये एक्झॅक्टली काय असतं तर ते आपण आजच्या चॅप्टरमध्ये बघणार आहे। ओके, आता ग्रॅव्हिटेशन बघत असताना आपल्याला पहिली जी कन्सेप्ट बघायची आहे आजच्या ज्यामध्ये, जसं आपलं काल डिस्कशन झालं होतं, आपण सर्क्युलर मोशनबद्दल बघितलं होतं। आता सर्क्युलर मोशन एक्झॅक्टली असतं काय आणखी एकदा आपण रिवाइज करतोय। सर्क्युलर मोशन, सर्क्युलर मोशन सांगत असताना आपण कालही सांगितलं होतं सर्क्युलर मोशन म्हणजे काय, द मोशन ऑफ द पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल। म्हणजे हा एक सर्कल आहे, एक पार्टिकल आहे, सपोज इथं पार्टिकल आहे, तर त्या पार्टिकलचं जे मोशन असणार आहे इट इज अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल असेल तर त्या ऑब्जेक्टला काय म्हणतो आपण, सर्क्युलर मोशन। जसं जर आपण एक्झाम्पल बघायचं म्हटलं तर आपण 9वीमध्ये पण ते पाहिलं होतं आणि 10वीमध्ये पण पाहिलेलं आहे वगैरे। तर सपोज ही एक स्ट्रिंग आहे ना, स्ट्रिंगला काय केलं आपण, एक जे एक डिस्क आहे तर इथं अटॅच केली आहे। आता मला याला सर्क्युलर मोशनमध्ये परफॉर्म करायचं, तर सर्क्युलर मोशन परफॉर्म करण्यासाठी मला असं फोर्स द्यावा लागेल। म्हणजे आपण बघतोय, तुम्हाला दिसत असेल तर मला एक फोर्स द्यावा लागतो आणि ही फोर्स दिल्यानंतरच ही जी बॉडी आहे तर ती मोशनमध्ये येणार आहे। जेव्हा मी हा फोर्स थांबवणार आहे तर ही बॉडी मोशनमध्ये नसणार आहे। आणखीन एकदा तुम्ही बघायचं आहे, मी ज्यावेळेस त्याला फोर्स देतो तर प्रत्येक वेळेस मी ह्याला फोर्स देत असताना तुमच्या लक्षात येत असेल तर प्रत्येक वेळेस मी काय करतो तर त्याच्या सेंटरकडे फोर्स अप्लाय करतोय। जेव्हा मी फोर्स अप्लाय करणं बंद करेन तर तेव्हा ही बॉडी सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार नाही। आणि हे जे पार्टिकल हे तुम्हाला दिसतंय तर हे पार्टिकल काय करते, हे सर्क्युलर मोशन परफॉर्म करते। हे सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असताना तुमच्या लक्षात येतं हे काय करते, अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल, हे लक्षात आलं असेल तुमच्या। दॅट इज आणखीन एकदा आपण डेफिनेशन रिवाइज करूया। दॅट इज द मोशन ऑफ द पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल, तर त्याला काय म्हणले आपण, सर्क्युलर मोशन। आता सर्क्युलर मोशनचे तुम्हाला दोन माहिती आहेत, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अँड दॅट इज नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन। युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे काय असणार आहे की जर कॉन्स्टंट स्पीडमध्ये हे सर्क्युलर मोशन असेल तर त्याला म्हणतो आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन। म्हणजे आपण काय करतोय, फॅन चालू केला आहे आणि पर्टिक्युलर स्पीड त्याला ठेवली आहे, तर स्पीड ठेवल्यानंतर ते युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये असणार आहे। आणि नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे काय, आपण जेव्हा फॅन चालू करतो तर त्या फॅनची स्पीड इन्क्रीज होते, तर इट इज अन एक्झाम्पल ऑफ नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन। आता हे सर्क्युलर मोशन परफॉर्म करण्यासाठी तुमच्या लक्षात आलं असेल मला प्रत्येक वेळेस काय होत होता, फोर्स अप्लाय करावा लागत होता। मग तो जो फोर्स असतो, ज्या फोर्समुळे ही जी बॉडी आहे तर ती सर्क्युलर मोशन परफॉर्म करते, तर हा जो फोर्स होता तर तो फोर्स कसा होता, इट इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल। हे तुमच्या लक्षात आलं असेल। म्हणजे प्रत्येक वेळेस मला हा पार्टिकलला जेव्हा मला मोशन द्यायचे तर हा जो फोर्स असायचा तर हा फोर्स कसा असायचा, टुवर्ड्स द डायरेक्शन ऑफ द सेंटर। म्हणून ह्या फोर्सला काय म्हणतात, दॅट इज सेंट्रिपेटल फोर्स असं म्हटलं जातं। काय म्हणलं जातं, सेंट्रिपेटल फोर्स। सेंट्रिपेटल फोर्स, हा सेंट्रिपेटल फोर्स इट इज नॉट अन एक्झाम्पल ऑफ अ टाइप ऑफ फोर्स। म्हणजे हे काय फोर्सचा एक एक्झाम्पल नाही आहे, फोर्सचा टाईप नाही आहे। जसं ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो, न्यूक्लिअर फोर्स असतो, मॅग्नेटिक फोर्स असतो, तसा सेंट्रिपेटल फोर्स नाही आहे। तर फोर्सची एक प्रॉपर्टी आहे दॅट इज सेंट्रिपेटल फोर्स। सेंट्रिपेटल म्हणजे काय असतं, तर सेंट्रिपेटल हा जो शब्द आहे तर त्या सेंट्रिपेटलचा मिनिंग आहे सेंटर सिकिंग। आता सेंटर सिकिंग म्हणजे काय, तर सेंटर शोधणारा त्याला म्हणायचं सेंटर सिकिंग। म्हणजे असा फोर्स जो काय करतोय त्या सर्कलच्या कधीही त्याच्या सेंटरकडे असतो, म्हणून त्याला आपण सेंट्रिपेटल असं म्हणायचं। काय म्हणायचं, सेंट्रिपेटल। आणखीन एकदा मी असं म्हणलं, द फोर्स विच इज ऍक्टिंग ऑन अ पार्टिकल which is in a circular motion and it is always directed towards the center of the circle, that force is called as a centripetal force। त्यासाठी तुम्हाला मी एक्झाम्पल देतोय, तर हे तुमच्या लक्षात आले असेल। सपोज ही जी व्हील आहे तर हे व्हील फिरत असताना हे तुम्ही बघत असाल तर हे असं फिरत आहे। आता ह्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ही जी व्हेलॉसिटी डायरेक्शन दाखवतं आणि हा जो ॲरो तुम्हाला दिसतोय तर हा ॲरो काय करतोय, हे ॲरो काय करतोय तर सेंट्रिपेटल फोर्सची डायरेक्शन दाखवतोय। म्हणजे आपण आता तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक वेळेस काय होते तर ह्या लिनियर व्हेलॉसिटी डायरेक्शन चेंज होते। ही जी व्हेलॉसिटी आहे तर व्हेलॉसिटी डायरेक्शन म्हणजे इथं जो पार्टिकल हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय, म्हणजे ह्यावरचा प्रत्येक पार्टिकल हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय, पण प्रत्येक वेळेस त्याचं त्यामध्ये जे होणारं एक्सेलरेशन आहे त्याचबरोबर हा जो फोर्स असेल तर हा कसा असेल, सेंट्रिपेटल फोर्स असेल। आणि ह्या सेंट्रिपेटल फोर्सची डायरेक्शन कुठं असणार आहे, इट इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल। मग तुमच्या मनामध्ये फोर्स आला असेल, तुमच्या मनामध्ये क्वेश्चन असा आला असेल की सर सेंट्रिपेटल फोर्स बद्दल का सांगतायत किंवा सर सर्क्युलर मोशन बद्दल का सांगतायत, तर ह्याचा आणि ग्रॅव्हिटेशनचा काय संबंध आहे तर ते आपण सांगणार आहे। जसं आता आपण एक्झाम्पल बघितलं, व्हील एक स्ट्रिंग आपण फिरवत होतो किंवा आताच आपण व्हील फिरवलं तर प्रत्येक वेळेस तुमच्या लक्षात आलं असेल कुठला तरी फोर्स आहे, तर त्या फोर्समुळे तो जो पार्टिकल आहे तर तो सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय। मग त्याचा आणि ग्रॅव्हिटेशनचा काय संबंध आहे, आता जर आपण एक्झाम्पल घेतलं अर्थ आणि मून,
आपल्याला माहिती आहे मून काय करते, अर्थच्या सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरत असतं, हे आपल्याला माहिती आहे. आपल्याला जिओसेंट्रिक मॉडेलपासून आपण 16th सेंचुरीपासून आपण आतापर्यंत आपण ही काल पूर्ण एक स्टोरीमध्ये डिस्कस केलं होतं. त्यामधून आपल्याला असं लक्षात होतं की एक पार्टिकल दुसऱ्या पार्टिकलच्या साईडला असं फिरतोय. मग आता आपण जर एक्झाम्पल घेतलं मूनचं, तर मूनच्या साईडला काय अर्थच्या साईडला मून असं फिरतोय. तर अर्थच्या साईडला मून काय फिरतोय, तर त्याच्या पाठीमागं कारण काय, तर त्याच्या पाठीमागचं कारण आहे की अर्थ ही मूनवरती काय तर फोर्स लावते आणि त्या फोर्समुळेच मून काय करतोय, तर सर्क्युलर मोशनमध्ये फिरतोय. जर अर्थ मूनवरती जर नाही फोर्स लावला तर तो मून सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरणार आहे का, तर नाही फिरणार आहे. जसं आपण आताच एक्झाम्पल बघितलं, जेव्हा मी स्ट्रिंगवरती फोर्स लावणं बंद केलं त्या स्ट्रिंग थ्रू त्या पार्टिकलवरती, तर तो पार्टिकल खाली पडला होता. तसं ज्यावेळेस अर्थ ही मूनवरती कुठल्या तरी प्रकारचा जो काय फोर्स आहे, जो आपल्याला दिसत नाहीये पण एक्सपिरियन्स करतो आपण तो फोर्स, तर तो फोर्स लावणार नाही. जेव्हा त्या अर्थ फोर्स लावणं बंद केलं तर मून सुद्धा काय करणार आहे, तो अर्थवरती येऊन पडणार आहे. म्हणजे सेम आता हा फोर्स फक्त अर्थ आणि मूनमध्ये आहे का, तर नाही. हा फोर्स हा अर्थ सारखे जे दुसरे प्लॅनेट आहेत आणि तो आणि सनमध्ये आहे. आपल्याला माहिती आहे जसं अर्थच्या साईडला मून फिरत असतो तसं सनच्या साईडला अदर प्लॅनेट काय करतात, रिव्हॉल्व्ह करतात. म्हणजे असा कुठला तरी एक मिस्टेरियस फोर्स आहे जो अर्थ आणि अदर प्लॅनेटमध्ये अर्थ प्लॅनेट असेल किंवा प्लॅनेट आणि सनमध्ये असेल किंवा प्लॅनेट आणि सॅटेलाइट असतील, तर त्यामध्ये कुठला तरी फोर्स आहे आणि त्या फोर्समुळेच ती बॉडी काय तर मोशनमध्ये. तर आपल्याला काल लक्षात आलं होतं आपण टायप आहे दॅट इज कोपर्निकसच्या नंतर टायप आहे, टायप राहायच्या नंतर केप्लर्स, हे सगळे सायंटिस्टचं आपण थेरी बघितलेली आहे किंवा त्यांची हिस्ट्री सर्व बघितली आहे. तर ही सगळी हिस्ट्री आपल्याला असं लक्षात आलं होतं की म्हणजे काय होतं की 16th सेंचुरीपर्यंत गॅलिलिओ नव्हता. गॅलिलिओनी जेव्हा टेलिस्कोपचा शोध लावला त्यानंतरचा जो इरा होता तर तो पूर्णपणे वेगळा होता आणि त्याच्या अगोदरचा जो इरा होता तर तो वेगळा होता. मग गॅलिलिओच्या अगोदर जे आपल्या ॲटमॉस्फिअरचं म्हणजे सोलर सिस्टीमचं जे काही ऑब्झर्वेशन होतं तर ते नेकेड होतं. मग त्याला कुठल्याही प्रकारची टेलिस्कोप यूज केलेली नव्हती. आणि हे ऑब्झर्वेशन करत असताना बरेच ऑब्झर्वेशन करून म्हणजे केप्लर सारख्या सायंटिस्टनी किंवा केप्लरच्या अगोदर दॅट इज टायप ऑफ हाय असतील किंवा कोपर्निकस असतील, तर त्यांनी ऑब्झर्वेशन करून काही थेरी मांडल्या होत्या, काही फॉर्म्युलाज मांडले. तर केप्लर्सनी पण काय केले, फॉर्म्युले मांडले. त्याला आपण 3 लॉज म्हणतो केप्लरचे 3 लॉज. तर ते 3 लॉज आपल्याला इथे डिस्कस करायचे. तर केप्लरचे 3 लॉज बघत असताना आपल्याला काही कन्सेप्ट बघायचे आहेत. लॉज ऑफ मोशन, केप्लर्स लॉज ऑफ मोशन. आता केप्लर्सनी काय केलं तर मोशन बद्दल 3 लॉज बनले. म्हणजे हे जे पूर्ण सर्क्युलेशन आहे किंवा ते जे काय फिरतंय म्हणजे प्रत्येक प्लॅनेट जो फिरत असतो तर तो एका पर्टिक्युलर लॉज होल्ड करतात. हे केप्लरच्या लक्षात आलं आणि केप्लर्सनी काय केले ते 3 लॉज मांडले. तर त्यातला जो पहिला लॉज होता तर तो काय होता, तर त्यानं त्याच्या मोशनबद्दल सांगितलं होतं. म्हणजे जे प्लॅनेटरी मोशन आहे तर त्या मोशनबद्दल त्याने सांगितलं होतं. मग त्यामध्ये त्याचा पहिला लॉ काय सांगितला, दॅट इज एव्हरी planet revolve in an elliptical orbit. तर हा जो पहिला लॉ आहे दॅट इज केप्लरचा फर्स्ट लॉ काय सांगतो, तर त्याच्या मोशन बद्दल सांगतो, त्याच्या ऑर्बिट बद्दल सांगतो. ऑर्बिट म्हणजे एक्झॅक्टली असतं काय, ऑर्बिट इज नथिंग बट द पाथ फॉलोड बाय अ प्लॅनेट while it is in revolution. म्हणजे रिव्हॉल्युशन पार्टिकल काय करतो, ज्यावेळेस आता सपोज इथं सन आहे आणि सनच्या साईडला ज्यावेळेस मोशनमध्ये करतोय, म्हणजे हा जो पाथ फॉलोड असतो पार्टिकलचा, म्हणजे जो का प्लॅनेट आहे, सपोज इथं प्लॅनेट आहे, अर्थसारखा एखादा प्लॅनेट आहे, अर्थसारखा प्लॅनेट ज्या पाथनं फॉलो केलेला असतो, जो पाथ फॉलो केलेला असतो तर त्याला काय म्हणलं जातं, तर ऑर्बिट असं म्हणलं जातं. मग हा जो ऑर्बिटचा शेप आहे तर तो कसा आहे, तर इलिप्टिकल आहे. म्हणजे असं सांगितलं की प्रश्न दॅट इज आपण इथं बघू शकतो, दॅट इज एव्हरी प्लॅनेट रिव्हॉल्व इन अन इलिप्टिकल ऑर्बिट. म्हणजे प्रत्येक प्लॅनेट काय करतोय, इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये तो काय करतोय, पाथ फॉलो करतोय. त्याच्या अगोदर काय सांगितलं जायचं, केप्लरच्या अगोदर असं सांगितलं जायचं की दॅट इज जिओसेंट्रिक जे मॉडेल होतं तर त्यामध्ये असं सांगितलं जायचं तो सर्क्युलर पाथ आहे. म्हणजे बाकीचे जे काय प्लॅनेट असेल किंवा अर्थ असेल तर अर्थ फिरत असताना काय करते, तर सर्क्युलर पाथमध्ये ट्रॅव्हल करते. पण आपल्याला असं लक्षात आलं जेव्हा केप्लरने सांगितलं तर तो सर्क्युलर पाथ नाही आहे, तर तो कसा पाथ आहे, दॅट इज इलिप्टिकल पाथ आहे. इलिप्टिकल पाथ आहे म्हणजे काय, तर इलिप्सचा शेप आहे. आता इलिप्स सगळ्याला माहिती आहे. इलिप्स म्हणजे असतं काय, तर आपल्याला लक्षात येत असेल तर म्हणजे असं जर आपण एखादा कोन घेतला तर कोन कुठला तर आईस्क्रीमचा तुम्हाला माहिती आहे कोण, तर हा कोन घ्या आणि त्या कोनला इन्क्लाइन प्लेनमध्ये कट करायचं आहे. म्हणजे जेव्हा कोनला काय करता तुम्ही इन्क्लाइन प्लेनमध्ये, आणि इन्क्लाइन म्हणजे काय, तर तिरकस पद्धतीने तुम्हाला ज्याला काय करायचं, कट करायचं आहे. त्याला कट केल्यानंतर तो जो पाथ येतो म्हणजे हा जो पाथ असणार आहे म्हणजे तो जो शेप असेल तर तो कुठला असेल, तर इलिप्टिकल शेप. इलिप्सचे डेफिनेशन ही आपल्याला बुकमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही लिहून काढायचे. म्हणजे इलिप्सचे डेफिनेशन सांगत असताना असे सांगितले, दॅट इज द कोन इज कट इन अन इन्क्लाइन प्लेन. म्हणजे कोण जेव्हा आपण इन्क्लाइन प्लेनमध्ये कट करतो तर तेव्हा जो शेप असतो तर तो कुठला असणार आहे, तर इलिप्स असणार आहे. इथं लक्षात येत असेल तुम्हाला हा इलिप्सचा शेप आहे. म्हणजे तेव्हा सांगताना केप्लरचा पहिल्या लॉमध्ये सांगितलं, दॅट इज द एव्हरी प्लॅनेट रिव्हॉल्व इन अन इलिप्टिकल ऑर्बिट विथ द सन ॲट वन ऑफ द फोकस. इलिप्सला 2 फोकस असतात.
म्हणजे इलिप्सला दोन काय असतात तर सेंटर असतात. ह्या दोन सेंटरपैकी कुठल्याही एका पॉईंटला काय असणार आहे, सन असणार आहे. आणि तो जो प्लॅनेट आहे तर तो काय करतोय तर ह्या इलिप्टिकल पाथमध्ये तो ट्रॅव्हल करत असतो. तर हा पहिला लॉ होता. अजून एकदा तुम्हाला बघायचं आहे, एव्हरी प्लॅनेट रिव्हॉल्विंग इन इलिप्टिकल ऑर्बिट विथ द सन ॲट वन ऑफ द फोकाय इज अवर फर्स्ट लॉ. आता जर सेकंड लॉ जर आपल्याला बघायचं झाला केप्लरचा, तर केप्लर काय सांगतो, दॅट इज द लाईन जॉइनिंग प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. इथे तुम्हाला दिसत असेल, म्हणजे हा तो इक्वल एरियाज बद्दल लॉ सांगितलेला आहे. तर इथे लक्षात येत असेल काय म्हणलाय, द लाईन जॉइनिंग, दॅट इज द लाईन जॉइनिंग प्लॅनेट अँड द सन. सपोज म्हटलं इथं प्लॅनेट आहे, सपोज ए पॉईंटला आहे, तिथं त्याची पोझिशन आहे, तर ए ठिकाणी सन इथं S1ला असेल किंवा S2ला असेल. तर इथं काय सांगितलं, तर लाईन जॉइनिंग प्लॅनेट अँड द सन, म्हणजे सपोज प्लॅनेट तिथं असेल तर सनला काय सन इथं आहे किंवा इथं आहे, तर ही लाईन जॉइनिंग होणार आहे. द लाईन जॉइनिंग प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. तर इक्वल एरियाज इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम मध्ये कसं सांगितलंय, म्हणजे हा जो असेल इथून इथपर्यंत जात असताना हा जो एरिया असणार आहे, हा जो एरिया ट्रॅव्हल केलेला आहे. तर आपण सेकंड लॉज बघत असताना सांगितलं होतं, तर लाईन जॉइनिंग प्लॅनेट अँड द सन, म्हणजे आता काय होतं, इथं प्लॅनेट आहे आणि इथं सन आहे. तर ही जी लाईन आहे, तर ही लाईन काय करते, सपोज पर्टिक्युलर टाइम टी मध्ये, सपोज आपण म्हणलं टी हा टाइम आहे, तर टी टाइम मध्ये ते काय करते, एवढं काय करणार आहे, तर ते डिस्टन्स ट्रॅव्हल करणार आहे. दॅट इज द लाईन जॉइनिंग प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. म्हणजे ह्याला स्वीप्स करणं म्हणजे पुढे सरकणं. तर हा जो एरिया स्वीप्स केलेला आहे, म्हणजे SA आणि SB ह्यामधला एरिया सपोज म्हणलं आपण 1 दाखवला आहे, तर तो एरिया आणि त्यानंतर आपण सपोज आफ्टर टाइम टी आपण म्हणली पार्टिकल इथं आलाय सीला असल्यानंतर आपण टाइम लावला, इथे जेवढा टाइम होता तर तेवढाच आपण इथं टाइम लावायचा आहे. तर इथं लागलेला टाइम आणि हा टाइम हे सगळं टाइम सेमच असणार आहे. मग त्यानंतर C पासून D पर्यंत जायला लागलेला टाइम तर तो सेम घेतला आणि हा एरिया त्याचबरोबर E to F ला जात असताना टाइम आपण सेम ठेवला. तर हा जो एरिया नंबर 1, 2 आणि 3, तर हा एरिया सगळे काय असतात, सेम असतात. म्हणजे ह्यांना म्हणायचं असं की इक्वल टाइम मध्ये इक्वल एरियाज ते काय करतात तर कव्हर करतात. मी सांगताना असं सांगितलं, द लाईन जॉइनिंग प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. तर हा आपला केप्लरचा सेकंड लॉज आहे. आता केप्लरचा थर्ड लॉ सांगत असताना आपल्याला सांगितलंय, हा जो थर्ड लॉ आहे तर हा कशाबद्दल सांगतोय, तर हा सांगतोय दॅट इज पिरियड बद्दल सांगतोय. म्हणजे ह्यामध्ये सांगितलं दॅट इज द स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन. आता पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन म्हणजे काय असेल, तर 1 रिव्हॉल्युशन कंप्लीट करण्यासाठी जो काही टाइम लागतो तर त्याला आपण पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन असं म्हणणार आहे. दॅट इज टाइम रिक्वायर्ड टू कंप्लीट 1 रिव्हॉल्युशन. म्हणजे 1 रिव्हॉल्युशन कंप्लीट करण्यासाठी जो काही टाइम लागतोय तर त्याला काय म्हणलं आपण, दॅट इज टाइम पिरियड किंवा पिरियडिक टाइम ऑफ रिव्हॉल्युशन असं म्हणत असतो. मग हा पिरियड बद्दल जो लॉ सांगतो तो काय सांगतो, दॅट इज द स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ द मीन डिस्टन्स ऑफ अ प्लॅनेट फ्रॉम द सन. म्हणजे हा काय सांगतोय, तर हा टाइम आणि जे मीन डिस्टन्स आहे तर ह्या दोघांबद्दल रिलेशन सांगतो. म्हणजे हे सांगतं की डिस्टन्स वाढलं की काय वाढणार आहे, तर टाइम वाढणार आहे. साधं सिंपल आहे. फक्त त्यामध्ये काय सांगितलं, दॅट इज स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन, दॅट इज टी स्क्वेअर. म्हणजे सांगत असताना आपण सांगतो असं की टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मीन डिस्टन्स, दॅट इज क्यूब ऑफ द मीन डिस्टन्स ऑफ अ प्लॅनेट फ्रॉम द सन. म्हणजे आपण काय केलं होतं की हा सन, सपोज सन हा सेंटरला इथं आहे, एका फोकसला आहे. सनचं इथं जे आहे, इथं हे सपोज म्हणलं हे जर पोझिशन आहे आणि प्लॅनेट इथं आहे. आता प्लॅनेट इथं असल्यानंतर प्लॅनेट काय केलं, इथून इथपर्यंत गेलं. सपोज इथं असेल तर इथं आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्याची पोझिशन काय असणार आहे, वेगवेगळी असणार आहे. म्हणजे हे जे रेडियस आहे तर हे प्रत्येक वेळेस काय असणार आहे, तर वेगवेगळं असणार आहे. तर आपण काय करायचं आहे, तर त्याचं मीन रेडियस घ्यायचं आहे, म्हणजे मीन डिस्टन्स घ्यायचं आहे. म्हणजे प्लॅनेटचं डिस्टन्स कोणापासून, तर सनपासून. म्हणून आपण असं म्हटलं, दॅट इज अ स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन. म्हणजे हा कंप्लीट करण्यासाठी जो काही टाइम लागतो टी, तर दॅट इज अ स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ द मीन डिस्टन्स. म्हणजे हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स आपल्याला काय घ्यायचं आहे, तर मीन घ्यायचं आहे. म्हणून आपण असं म्हटलं, दॅट इज द स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ द मीन डिस्टन्स ऑफ अ प्लॅनेट फ्रॉम द सन. दॅट इज टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द आर क्यूब. मग त्यावरून आपल्याला काय लिहिता येतं आणखी, टी स्क्वेअर विच इज इक्वल टू के इंटू आर क्यूब. आता के काय, तर के इज अ प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट. मग हे जे आर क्यूब आहे तर ते केला मल्टिप्लाय, नाहीतर आर क्यूब हे काय करायचं, तर तुम्हाला डिवाइडला घेऊन जायचं आहे. मग इथं आपण त्याला पुढे कसं सॉल्व्ह करू शकतो, टी स्क्वेअर डिवाइडेड बाय आर क्यूब विच इज इक्वल टू के इज नथिंग बट द कॉन्स्टंट. तर दिस इज आवर केप्लर्स लॉ, थर्ड लॉ. म्हणजे आपण केप्लर्स फर्स्ट लॉ, सेकंड लॉ आणि थर्ड लॉ. तर हे तुम्हाला उद्यासाठी होमवर्क असणार आहे. हे तिन्ही लॉज तुम्हाला लिहायचे आणि त्यानंतर लर्निंग करायचे. ओके. आता हे जे आपण सगळं बघितलं, म्हणजे आपण सर्क्युलर मोशन बघितलं, आपण सेंट्रिपेटल फोर्स बघितलं, आपण केप्लरचे 3 लॉज बघितले, त्याच्या अगोदर आपण न्यूटनचे 3 लॉज बघितले. हे सगळं बघत असताना किंवा आपण जी स्टोरी बघितली, तर हे सगळं आपण कशासाठी बघितलं, तर आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्ससाठी बघितलं. म्हणजे ह्या सगळ्यांचा जो काय मेन मिनिंग आहे तर तो आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे कुठलाही पार्टिकल, जसं आपण सांगितलं न्यूटनच्या लक्षात आलं की वरचं ॲपल खाली पडतंय, तर ते खाली का पडतंय, तर त्यावेळेस न्यूटननी काय सांगितलं, अरे काहीतरी आहे, काहीतरी असा मिस्टरियस फोर्स आहे अर्थच्या सेंटरमध्ये, तर तो काय करतोय, प्रत्येक पार्टिकल आपल्याकडे अट्रॅक्ट करतोय. मग तो फोर्स कुठला आहे, तर त्यावेळेस न्यूटनच्या लक्षात आलं की हा फोर्स कुठला आहे, तर हा फोर्स आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स.
मग हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तर त्याबद्दल त्यानं बऱ्याच प्रमाणामध्ये स्टडी केली. मग त्यामध्ये त्यानं काय केलं तर केप्लरचे 3 लॉ सांगितले. जसं आपल्याला माहिती आहे केप्लरने हे 3 लॉ सांगितले, पण हे लॉस का म्हणजे त्याने सांगितले की एव्हरी प्लॅनेट रिव्हॉल्व इन एन इलिप्टिकल ऑर्बिट, पण ते इलिप्टिकल ऑर्बिट मध्येच का फिरतंय तर तो केप्लर सांगू शकला नाही. किंवा केप्लरने आणखी काय सांगितलं, that is the square of period of revolution is directly proportional to the product of the mass, it is directly proportional to the cube of the mean distance of a planet from the sun. किंवा जो आपला सेकंड लॉज असेल इक्वल एरियाचा, हे तिन्ही जेव्हा ते लॉ सांगितले, पण हे 3 लॉचं जे रिझन आहे, जे कॉज आहे, तर तो त्यामध्ये सांगू शकलेला नाहीये. मग ह्या सगळ्याचं रिझन म्हणजे त्यानंतर न्यूटन आले कितीतरी वर्षांनी, आणि त्यानंतर न्यूटन ह्या सगळ्यांचं जे रिझन आहे तर ते न्यूटनने सांगितलं. मग न्यूटन काय म्हणले, न्यूटनने सांगितले की एव्हरी पार्टिकल इन द युनिव्हर्स, म्हणजे प्रत्येक पार्टिकल हा युनिव्हर्स मधला, दॅट इज एव्हरी पार्टिकल इन द युनिव्हर्स अट्रॅक्ट एव्हरी अदर पार्टिकल. आपण असं म्हणले की एक पार्टिकल आहे त्याचा मास m1 आहे, दुसरा पार्टिकल आहे त्याचा मास m2 आहे, तर हा प्रत्येक पार्टिकल युनिव्हर्स मधला दुसऱ्या पार्टिकलला अट्रॅक्ट करतो. दॅट इज एव्हरी पार्टिकल इन द युनिव्हर्स अट्रॅक्ट एव्हरी अदर पार्टिकल विथ अ डेफिनाइट फोर्स, and this force is directly proportional to the product of the masses of the two objects. म्हणजे आपण असं म्हणलं पहिल्या पार्टिकलचं मास हे m1 आहे, दुसऱ्या पार्टिकलचं मास हे m2 आहे, आणि ह्या दोघांमधलं जे डिस्टन्स आहे तर हे डिस्टन्स आहे d. मग त्यानंतर काय लक्षात आलं त्याच्या, एव्हरी पार्टिकल इन द युनिव्हर्स अट्रॅक्ट एव्हरी अदर पार्टिकल विथ अ डेफिनाइट फोर्स. ह्या दोघांमध्ये कुठला तरी अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे, म्हणजे कुठलाही ऑब्जेक्ट असेल कुठलाही पार्टिकल असेल तर हे एकमेकाला काहीतरी डेफिनेट फोर्सने एकमेकाला अट्रॅक्ट करतात. मग ह्या अट्रॅक्शनचा फोर्स किती आहे तर त्यांनी सांगितलं इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द प्रोडक्ट ऑफ द मासेस ऑफ द टू ऑब्जेक्ट अँड इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स बिटवीन देम. इथं काय म्हणलं आपण, पहिल्या पार्टिकलचं मास m1 आहे, दुसऱ्या पार्टिकलचं मास m2 आहे, आणि ह्या दोघांमधलं जे डिस्टन्स आहे तर ते किती आहे तर d आहे. मग त्यानुसार काय सांगता येतं आपल्याला, इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द m1 m2 डिवाइडेड बाय d स्क्वेअर, हे सांगितलं न्यूटनने. त्यातून आपल्या लक्षात काय येतं की मास वाढले की फोर्स काय होणार आहे, वाढणार. म्हणजे आपण म्हणत असू की आता तुम्ही आणि मी आहे तर आपल्यामध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, निश्चितच आहे, पण आपल्यामध्ये जे आपलं जे मास आहे तर हे मास खूप निग्लिजिबल आहे. म्हणजे सपोज मी आहे आणि माझ्यासमोर तुम्ही आहे तर आपल्या दोघांमध्ये सुद्धा फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार आहे. पण मी आणि अर्थ, तर अर्थचं मास हे जास्त आहे, त्यामुळे मी कुणाकडे अट्रॅक्ट होणार तर मी अर्थकडे अट्रॅक्ट होणार, तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार नाही, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. जेवढं मास जास्त असतं तेवढंच फोर्स ही जास्त असणार आहे. म्हणून ह्या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळेच हे जे पूर्ण युनिव्हर्स आहे तर हे बाउंडिंग आहे. म्हणजे हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे इट इज ऑलवेज अट्रॅक्टिव्ह फोर्स. ऑब्व्हियसली हा काय रिपल्सिव्ह फोर्स नसणार आहे, मॅग्नेटिक फोर्स असतो किंवा दुसरा न्यूक्लिअर फोर्स आपण बघतो. म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह आयनमध्ये अट्रॅक्शन असतं, पण निगेटिव्हमध्ये रिपल्शन असते हे आपल्याला माहिती आहे. जसं पोलमध्येही असतं तसं ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज ऑलवेज अट्रॅक्टिव्ह फोर्स, इट इज नेव्हर रिप्रेसिव्ह फोर्स, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज ॲप्लिकेबल फ्रॉम मायक्रोस्कोपिक बॉडीज टू मॅक्रोस्कोपिक बॉडीज. म्हणजे लहानातील लहान पार्टिकलपासून मॅक्झिमम म्हणजे मॅक्रोमधला मॅक्रो पार्टिकल आहे, दॅट इज गॅलेक्सीमधला कुठलाही सन घ्या, कुठलाही स्टार घ्या किंवा कुठलाही प्लॅनेट घ्या तर त्यामध्ये सुद्धा काय असणार आहे तर दॅट इज अट्रॅक्टिव्ह प्रॉपर्टी असणार आहे. हे कोणी सांगितलं तर न्यूटनने सांगितलं. लक्षात येत असतं इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू m1 m2 डिवाइडेड बाय d स्क्वेअर. मग हा जो डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे तर त्याला आपण प्रोपोर्शनलिटी कॉन्स्टंट काढायचा आहे. f इज इक्वल टू g m1 m2 डिवाइडेड बाय d स्क्वेअर. तर हा जो g असतो तर g कोण असतो तर दॅट इज हा g आहे युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. तर त्याची व्हॅल्यू प्रॅक्टिकली काढलेली आहे. जी इज इक्वल टू सगळ्याला माहिती आहे 6.67 इंटू 10 टू द पॉवर 11 न्यूटन मीटर स्क्वेअर. तर हे युनिट काढत असताना असं काढलंय, म्हणजे काय केलं, हे जे मल्टिप्लाय आहे तर हे इकडे आल्यानंतर डिवाइड होणार आहे, जे डिवाइड तिकडे आल्यानंतर काय होणार आहे तर मल्टिप्लायला होणार आहे. ओके, इथे आपल्या लक्षात येतं की आपण बघितलं इथं जे मल्टिप्लायला असणार ते इकडे गेल्यानंतर डिवाइडला होणार आहे, जे डिवाइडला आहे तर त्या इकडे आल्यानंतर काय होणार आहे तर मल्टिप्लायला होणार आहे. म्हणजे यातून आपल्याला असं लक्षात येतं दॅट इज द व्हॅल्यू ऑफ युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशन कॉन्स्टंट दॅट इज जी इज इक्वल टू f d स्क्वेअर डिवाइड बाय m1 इंटू m2. म्हणजे इथून जर आपण काढलं तर युनिट तुमच्या ह्याचे लक्षात येत असेल तर मी इथे युनिट लिहिलं आहे न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. मग हे जे न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर ते आले कसं तर इथे लक्षात द्यायचं सगळ्यांनी. हा जो फोर्स आहे तर हा फोर्स आपण कशामध्ये मेजर करतोय तर ते न्यूटनमध्ये मेजर करतोय. हे जे डिस्टन्स आहे हे डिस्टन्स कशामध्ये मेजर करतो तर आपण ऑब्व्हियसली दॅट इज एस युनिट ऑफ द डिस्टन्स इज नथिंग बट द मीटर. डिस्टन्सचा स्क्वेअर म्हणजेच काय असणार इथं मीटरचा स्क्वेअर असणार आहे. आणि खाली डिवाइड आल्यानंतर तुमच्या असं लक्षात येतं की m1 m2 काय तर हे मास आहे. आणि मास आपण कशामध्ये मेजर करतो तर ते आपण केजीमध्ये मेजर करतो, केजी इंटू केजी दॅट इज केजी स्क्वेअर. म्हणून मी इथं असं सांगताना त्याचं युनिट लिहिलं की न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. हे तुम्हाला 1 मार्काला विचारतील. आणि हा जो लॉ आपण सांगितला न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन किंवा केप्लरचे 3 लॉज हे खूप महत्त्वाचे आहेत 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेसंदर्भात, आणि हा लॉ तुम्हाला कंपल्सरी करायचाच आहे. त्यानंतर तुमच्या असं लक्षात येतं की आता हे जे आपण लॉज बघितला दॅट इज f इज इक्वल टू कॅपिटल G
m1 m2 डिवाइड बाय d स्क्वेअर. ह्यावरून आपल्याला असं लक्षात येतं जीची व्हॅल्यू तर आपल्याला कॉन्स्टंट आहे, म्हणजे सपोज आपण जी जर काढून टाकला त्याची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे, ही व्हॅल्यू कधीही बदलणार नाही, ही व्हॅल्यू कधीही बदलणार नाही. तर आपल्याला काय लक्षात येतं की मास वाढल्यानंतर काय होतं तर फोर्स वाढतोय. मास वाढल्यानंतर काय होतोय फोर्स वाढतोय. म्हणजे मास जर सपोज आपण डबल केलं तर फोर्स सुद्धा काय होणार तर डबल होणार आहे. म्हणजे म्हणतो की इफ मास इज ट्वाइस इन्क्रीज डबल देन फोर्स इज ऑल्सो डबल. म्हणजे मास जर तुम्ही दुप्पट केलं म्हणजे 2 टाइम्स वाढवलं त्याचबरोबर फोर्स सुद्धा काय होणार आहे तर 2 टाइम्स इन्क्रीज होणार आहे. पण इथं जर सपोज तुम्ही डिस्टन्स इन्क्रीज केलं तर सपोज अगोदर म्हणलं होतं 10 मीटर, आता डिस्टन्स आहे 20 मीटर. म्हणजे आपण हे जे डिस्टन्स आहे तर ते आपण डबल केलेलं आहे. जर डिस्टन्स डबल केलं तर हा फोर्स काय होणार आहे डिक्रीज बाय फॅक्टर ऑफ 4. म्हणजे जो फोर्स आहे तर तो 4 काय होणार 4 टाइम्सनं काय होणार तर कमी होणार, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे सांगितलंय हा जो फोर्स आणि युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट तर ह्या दोघांची व्हॅल्यू सेम असते. पण कधी सेम असते जेव्हा हे जे मास आहे तर हे 1 kg मास घ्यायचं आहे. म्हणजे आपण इथे जर बघितलं तर इथं हे जे मास 1 kg आहे, सेकंड ऑब्जेक्टचा पण मास किती तर 1 kg आहे, आणि त्यानंतर हे जे डिस्टन्स आहे तर ते डिस्टन्स किती तर 1 मीटर आहे. ही जी व्हॅल्यू सगळी आपण ह्यामध्ये ठेवायची आहे. तर ही व्हॅल्यू ठेवल्यानंतर म्हणजे असं लक्षात येतं दॅट इज हे जी असणार आहे हे m हे 1 × 1 डिवाइड बाय 1 स्क्वेअर. तर हे काय होणार आहे सगळं 1च राहणार आहे. तर h इज इक्वल टू g. म्हणजे फोर्सची व्हॅल्यू युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटच्या व्हॅल्यू एवढी येते, पण कधी ज्यावेळेस युनिट मास घ्यायचा आहे आणि युनिट डिस्टन्स घ्यायचा आहे. तर हे सगळं आज आपण आपल्या आजच्या लेक्चरमध्ये बघितलं. आजचं लेक्चर हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी होमवर्क करायचा आहे. होमवर्कमध्ये सगळ्यांनी काय करायचं केपलरचे 3 लॉज लर्न करायचे, सर्क्युलर मोशनची डेफिनेशन लर्न करायचे, सेंट्रिपिटल फोर्सची डेफिनेशन लर्न करायचे, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन जो खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो तर तो लर्न करायचा आहे, त्याचा लॉ लर्न करायचा आहे. त्याचबरोबर जीची व्हॅल्यू लर्न करायची आहे. इलिप्स जो आहे तर इलिप्सची डेफिनेशन आपल्याला टेक्स्टबुकमध्ये दिलेली आहे तर ती डेफिनेशन लर्न करायची आहे. हे सगळं होमवर्क केल्यानंतर तरच आपल्याला उद्या जो आपण लेक्चर घेणार आहे म्हणजे उद्या जो चॅप्टर आपण स्टार्ट करणार तर त्या चॅप्टरमध्ये तुम्हाला समजणार आहे. हा सर्वांसाठी होमवर्क असणार आहे. ओके, थँक्यू.